नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। शिरगाव धरण परिसरात हत्तींचा कळप, अखेर त्या गव्यारेड्याचा मृत्यू आणि भुईबावडा गावचा आगळा वेगळा शिमगोत्सव। कोकणचा लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। आता पाहूया सविस्तर बातम्या। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा गौप्यस्फोट केलाय। 2014 सालची शिवसेना भाजप युती तुटण्याची इनसाइड स्टोरी प्रथमच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितली आहे। 2014 साली नेमकं काय घडलं याबाबत देखील देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलंय। सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांच्या सत्कार समारंभावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युती तुटण्याची इनसाइड स्टोरी सांगितली। शिवसेनेला तेव्हा 147 जागा देण्यास आम्ही तयार होतो आणि त्यांचा मुख्यमंत्री होईल आणि आमचा उपमुख्यमंत्री होईल हे सुद्धा ठरलं होतं, असं मोठं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलंय। मात्र उद्धव ठाकरे हे 151 वर ठाम राहिले आणि युती तुटली असा गौप्यस्फोट त्यांनी केलाय। शिवसेना 147, भाजपा 127 असा भाजपचा शिवसेनेला प्रस्ताव होता, मात्र उद्धव ठाकरे 151 वर अडून बसले। शिवसेना 147, भाजपा 127 अशा जागा लढून शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि भाजपचा उपमुख्यमंत्री असा प्रस्ताव असल्याचा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं। आमचे मित्र शिवसेनेचे अध्यक्ष यांच्यासोबत आमचा तेव्हा बोलणं सुरू होतं। आम्ही त्यांना जास्त जागा द्यायला सुद्धा तयार होतो। त्यांनी आपल्या मनात 151चा आकडा पकडला होता। तेव्हा ओमप्रकाश माथुर यांनी अमित शहा यांच्यासोबत बोलणं केलं आणि सांगितलं की अशा प्रकारे चालणार नाही। अमित शहा यांनी पंतप्रधान यांच्यासोबत बोलणं केलं आणि तेव्हा ठरलं की आम्ही 127 आणि ते 147 असा फॉर्म्युला ठरला तर होईल, नाही तर युती राहणार नाही। तेव्हा मी, अमित शहा आणि ओमप्रकाश माथुर यांना आत्मविश्वास होता की आम्ही लढू शकतो। बाकी पक्षात कोणाला आत्मविश्वास नव्हता। या विश्वासाच्या जोरावर आम्ही शिवसेनेला अल्टिमेटम दिलं आणि सांगितलं की 147 वर तुम्ही लढणार असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आम्ही 127 लढू। दोघांचेही चांगले निकाल लागले, दोघांचेही मिळून 200च्या वर निवडून येतील। तुमचा मुख्यमंत्री बनेल आणि आमचा उपमुख्यमंत्री बनेल। पण विधात्याच्या मनात काही वेगळंच होतं। मलाच मुख्यमंत्री बनायचं होतं, पण त्यावेळी घोषणा केली की 151 आणि त्यामध्ये एकही सीट कमी होणार नाही। ते कौरवांच्या मूडमध्ये आले, 5 गावं सुद्धा देणार नाही। 5 गावं नाही देणार तर श्रीकृष्ण आमच्या सोबत आहे। लढाई झाली तेव्हा मी प्रचारक होतो, पण पाठीशी ओमप्रकाश माथुर आणि अमित शहा होते। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या क्रेडिटिबिलिटीमुळे इतक्या कमी वेळात पहिल्यांदाच आम्ही 260 सीट लढलो। त्याआधी आम्ही 117 पेक्षा जास्त जागा लढलोच नाही, 260 जागा लढलो आणि तेव्हापासून आम्ही सगळ्यात मोठा पक्ष म्हणून उभा राहिलो। तेव्हापासून आजपर्यंत 100 पार करणारी महाराष्ट्रातील मागील 30 वर्षातील ही एकमेव पार्टी आहे। याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत अमित शहा आणि ओमप्रकाश माथुर यांना जातं, असं देखील फडणवीस म्हणाले। जयकुमार गोरेंची बदनामी करण्यामागे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांचा हात असल्याचा गंभीर आरोप राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केलाय। सुप्रिया सुळे, रोहित पवार, प्रभाकर देशमुख अशा राष्ट्रवादीच्या नेत्यांची थेट नावं घेत फडणवीसांनी गंभीर आरोप केलाय। हे तिघेही आरोपींच्या संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलंय। या प्रकरणातील सर्व आरोपींच्या कॉल रेकॉर्डची तपासणी करण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय। मला जसं वाईट वाटतं, मी काही त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे। ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत। पण उत्तर मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही। आता याची चौकशी होईल, पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही एखाद्याला आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत। मला जसं वाईट वाटतं, मी काही त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे। ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार
यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण उत्तर मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही. आता याची चौकशी होईल. पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही एखाद्याला आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात तिच्या वडिलांची कायदेशीर बाजू मांडणाऱ्या वकील निलेश ओझा यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली. दिशाच्या मृत्यूचा पुन्हा तपास करण्याची मागणी तिच्या वडिलांनी केली आहे. यासाठी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिकाही दाखल केली आहे. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी वकील ओझा यांनी माध्यमांशी संवाद साधत काही सनसनाटी दावे केले. दिशा सालियन प्रकरणात उद्धव ठाकरे आरोपी आहेत. आदित्य ठाकरेंकडून घडलेल्या गुन्ह्यावर पांघरूण घालण्यासाठी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा दुरुपयोग केला. त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते असा आरोप ओझा यांनी केला. या प्रकरणात दिशाच्या कुटुंबियांना 5 वर्षांनी जाग आली का असा सवाल करणाऱ्यांनाही ओझा यांनी प्रत्युत्तर दिलंय. 11 डिसेंबर 2023ला सतीश सालियन यांचा जबाब एसआयटीनं नोंदवला. त्यात त्यांनी केस रिओपन करण्याची आणि आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यामुळे आता जाग आली म्हणणाऱ्यांवरही कारवाई करण्याची मागणी आम्ही केलेली आहे असं ओझा म्हणाले. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या तपासानुसार आदित्य ठाकरेंचा ड्रग्सच्या व्यवसायात सहभाग आहे, त्याचा तपशील आमच्याकडे आहे असा स्फोटक आणि गंभीर आरोप ओझांनी केलाय. आदित्य ठाकरे, दिनू मोरिया यांचं फोन संभाषण यासाठीचा पुरावा आहे. समीर खान नावाच्या व्यक्तीची DA50 नावाची कंपनी आहे. त्याला ड्रग सिंडिकेट प्रकरणात एनसीबीनं आरोपी केलं होतं. या कंपनीशी दिनू मोरिया, सूरज पांचोली आणि आदित्य ठाकरे नियमित संपर्कात असतात असा दावा त्यांनी केलाय. आदित्य ठाकरेंचा ड्रग्ज प्रकरणातील सहभाग समोर आल्यावर एनसीबी आणि समीर वानखेडेंना अटकेच्या कारवाई करण्यापासून कोणी रोखलं होतं, त्यासाठी किती कोटींची डील झाली होती असे सवालही ओझांनी विचारले. गाव म्हटलं की त्यांच्या प्रथा आल्या. यामध्ये प्रत्येक गावच्या प्रथा या वेगवेगळ्या असतात. अशाच पारंपरिक प्रथा जपणारं वैभववाडी तालुक्यात भुईबावडा हे गाव आहे. या गावचा शिमगोत्सव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक आगळावेगळा उत्सव म्हणून ओळखला जातो. या उत्सवाची संपूर्ण कहाणी या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात कसा होतो हा शिमगोत्सव. शिमगोत्सव म्हटलं की आठवते ते कोकण. कोकणातील प्रत्येक गावात गणपतीनंतर साजरा होणारा मोठा सण म्हणजे शिमगा. हा शिमगा प्रत्येक गावात मोठ्या उत्साहात साजरा होतो. आज आम्ही तुम्हाला देखील कोकणातील अशाच एका गावच्या शिमगोत्सवात घेऊन जाणार आहोत. ते गाव आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा. भुईबावडा हे गगनगडाच्या पायथ्याशी वसलेलं 12 वाड्यांचं सुंदर गाव. निसर्गरम्य अशा गावाचं श्री रवळनाथ हे ग्रामदैवत. सोबत गांगो, दत्तगुरु, विठू रखुमाईची या दैवतांची गावकऱ्यांवर सदैव अशी असलेली कृपादृष्टी. या साऱ्या दैवतांच्या साथीनं वर्षभर इथं सर्व सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. आमचा हा भुईबावडा गाव या साईडच्या गावाकडीमध्ये उत्तरा निसर्गरम्य असा हा गाव आहे. या गावामध्ये प्रथम आमचे 12 म्हणजे मोरे समाजातले मानकरी सर्व जाती धर्माला घेऊन या जे उत्सव आहे, दसरा असू दे, टिपरा करून असू दे, दिवाळी असू दे, महाशिवरात असू दे, शिमगा उत्सव असू दे, आम्ही सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन देवाच्या कौलाने आम्ही साजरे करतो. आमचा हा शिमगा उत्सव हा वल्लोपाची मानकरीच्या आणि खेळाड मेळा याच्या विचारांना आम्ही हा शिमगा करतो. हा शिमग्याचं एक वैशिष्ट्य आहे की आमच्या जे रवळ मंदिरामध्ये पहिली सैमाची होळी घातली जाते. ती आम्ही 12 तारखेला सुरू केली आणि तिथून आम्ही आमच्या रवळनाथाला कौल लावून आम्ही या होळीचा मान आमच्या रानातून आम्ही खेळायला घेऊन या इथे असताना आणि इथल्या या चव्हाट्याच्या उपमानं आम्ही पारंपरिक आणि हा पारंपरिक उत्सव करत असताना जे 15 सूर लागतात ते आमचे खेळगडी असतात आणि आम्ही मानकरी असतो. हे एकाचा विचार करत असताना जे श्रीरामाचा जे आहे आता श्रीरामाचं राज्य आलेलं आहे ते सगळे ते देखावे असतात किंवा काय ते असतो तो सगळं आम्ही सोबत ते त्या पद्धतीने आम्ही करतो. रामाचं सगळं आम्ही या इथेच करतो.
त्यामध्ये या गावचा शिमगोत्सव जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. सर्वात जास्त कालावधीत चालणारा उत्सव म्हणूनही परिचित आहे. या शिमगोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे भानदाड हा उत्सव, ज्याला सरता खेळ देखील म्हटलं जातं, जो पौराणिक कथेवर आधारित असतो. हा उत्सव देवाचा कौल लावून घेतला जातो. चव्हाटा मानकरीचा नंतर कौल झाल्यानंतर आमचा खेळाचा स्टार्ट आम्ही कुकून दिल्यानंतर त्याच्यावरती आम्ही खेळाडूंना तयार करून सोंग वगैरे इथे आणून मोठ्या प्रमाणात तिरवडे ऐनारी अखेर ह्या पंचक्रोशीतील जेवढे लोक आहेत तेवढी फार ह्या कार्यक्रमासाठी आतुरतेने वाट बघत असतात की बाबा हा भुईबोडाकरांचा खेळाचा दिवस कोणता, कधी उजळतोय आणि आपण त्या कार्यक्रमाला कधी उत्साहाने साथ देतोय. असे आजूबाजूवाली गावसुद्धा आम्हाला भरपूर सहकार्य करतात. गाव आमच्या एका विचाराने आचाराने मेळाच्या आचार विचाराने चालणारा गाव हा भुईबोडा म्हणून आम्ही जसे वाडवडिलांनी टिकवलं ह्या पद्धतीत आम्ही हे कार्यक्रम उत्सव पारंपरिक प्रमाणे चालू ठेवलेले आहेत आणि ह्याच्या पुढे सुद्धा आमची मुळाबाळाची पूर्णपणे हाच वारसा घेऊन पुढे चालतील हे आम्हाला ही आहे. नवसाला हा चव्हाटा मानकरी किंवा पावणाई देवी आमची नवसाला पावणारी देवी आहे की त्या नवसाला जर बोलल्यानंतर त्याचा नवस तो अगदी आतुरतेने तो नवस ऐकतो. वर्षाच्या आतमध्ये त्याचा आता कमीत नाही म्हणाला पावणाई देवीला जवळजवळ साड्या 4-5 हजार साड्या आलेल्या असतील. तोरणं जवळजवळ नारळाची जवळजवळ नाही म्हणा 10-25-30 हजार तोरणं आहेत. ह्या सगळे ज्या गोष्टीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हा फार पारंपरिक प्रमाणे आणि ज्या देवाने सांगितलं दिलात बाबा एकत्र मुलं काही गोष्टी असतील अडचण असेल त्या पद्धतीत हा नवसाला पावणारा म्हणून हा पंचक्रोशीत मानणारा हा चव्हाटा मानकरी असा आमचा ख्याती त्याची आहे. देवाच्या परवानगीनं याची तारीख निश्चित केली जाते. यामध्ये खेळ आणि पालखीची होणारी भेट हा एक अविस्मरणीय असा सोहळा असतो. तो पाहण्यासाठी हजारो संख्येनं भाविक येत असतात. हा सोहळा सुमारे 5 ते 6 तास साजरा होतो. ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि पालखीवर होणारी पुष्पवृष्टी असा या सोहळ्याचा थाट असतो. पहिलं महादेवीचं, नंतर गणपती, नंतर शारदा, नंतर नंदी, नंतर बसवा, नंतर बनबाबा बनबावरी, नंतर सरस्वती. सगळ्या पंचक्रोशीचे सगळ्या इकडनं गावातनं येतात. ह्या सर्व सगळ्या खेडेगावातनं सगळे येतात. आमचा 10 वाजता सुरू होतो ते सकाळी 6 वाजेपर्यंत. यावर्षीचा 2025 सालचा कार्यक्रम आमचा 29 जानेवारी 29 तारखेला होणार. त्यावेळी सकाळी दुपारपासून आमची रांगोळीचा कार्यक्रम होणार. रांगोळी झाल्यानंतर हॉटेलचा कार्यक्रम होणार. हॉटेल झाल्यानंतर हॉटेलचा कार्यक्रम झाल्यानंतर जे काही नवशिक आहे ते नवस जो काही मनोमनी बोलतात ते पुरे करतो आम्ही. त्याच्यानंतर आम्ही महाराज जे आमचा महाराज म्हणजे त्याच्यात वाणी समाज, सुतार समाज, सर्व ज्ञाती समाज ते एकत्र होतात आपल्या दत्तेमध्ये होते. तिथून ते निघतात. निघाल्यानंतर आमच्या इथले लोक जे इथे लोक आहेत म्हणजे मोरे समाज इथे समाज लोक आम्ही पालखी घेऊन त्यांच्यापर्यंत भेटीसाठी पण तिथे जातो. आणि तिथे आम्ही भेटल्यानंतर तिथे पालखी सोहळा होतो. पालखी नाचण्याचा सोहळा होतो. तो 2 तास होतो. तो झाल्यानंतर आम्ही महाराज अधिक आमचे इतर लोक मोरे समाजचे इतर लोक आम्ही घेऊन होळीच्या माडावर येतो. या होळीला पालखीची भेट होती. भेट केल्यानंतर तिथे प्रस्थान इथे होतं आणि त्याच्यानंतर महाराज यांचा कार्यक्रम असतो. तो 3 तास तरी सकाळपर्यंत चालू होतो. ही आमची सांगतो. डोळ्यांचे पारणे फेडणारा असा हा उत्सव. या गावच्या शिमगोत्सवाची आणखीन एक खासियत आहे. या ठिकाणी बोललेले नवस तात्काळ पूर्ण होतात. त्यामुळे या उत्सवाला मोठ्या संख्येनं परगावाहून भाविक येत असतात. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी जिल्ह्यातील भाविकांची
विशेष अशी गर्दी असते. भाविकांच्या मनोकामना पूर्ण झाल्यावर ते आपले नवस फेडतात. अनेकांना या देवाची प्रचिती देखील आली आहे. आमची शिमग्याची वैशिष्ट्य फार मोठी वैशिष्ट्य म्हणजे आणि सर्व आमच्या मानकरी किंवा सर्व रंगोळीची एक इच्छा असते की चव्हाटा मानकरी आम्हाला कधी धुळ काढायला वचन देतो. जो कौल देतो तो कौल झाल्यानंतर आमचा जर कौल झाला आणि ती आम्हाला जे आमचं वचन जे आहे म्हणजे आम्ही कौल दिल्यानंतर उजवा दिल्यानंतर देवान की तो आमचा विषय एक वचनाचा विषय झाला की आम्ही धुवड खेळायला खेळगडे आमचे मोकळे झाले. मेळा आमचा त्याच्या गोष्टीला त्या तयारीला खेळाच्या विषयाला जागराच्या विषयाला तयार झाला. पालखीवरून येते ती मांदाडा घेऊन मांडात येते. मांडातून आल्यावर परत पंचमीला आम्ही इथून जातो. परत तिथून आम्ही मांदाड घेऊन मांदाड घेऊन आम्ही पाळणा घेऊन परत ह्याच्यात येतो आणि चवड्या मांडकांच्यामध्ये देतो आणि तो कार्यक्रम आम्ही सर्वांच्या एक विचारानं तो करतो. तर कोकणपट्टी कुठं राहत नसेल एकही माणूस हरिपटन ते अगदी ह्याचीपर्यंत राजापूरपर्यंत पाचर राजापूर हे सर्व गाव ह्या कार्यक्रमास अगदी भरपूर 7,000-8,000 माणसं तरी या कार्यक्रमात जास्ती असतात. 29 तारखेला हा कार्यक्रम होतो आणि भाविकांना सांगण्याची गरज नाही. ते आपोआप इथे येऊन चौकशी करून जातात तुझा खेळ कधी आहे ते आम्ही ती तारीख खेळाची 29 तारीख धरलेली आहे आणि त्या तारखेला सर्वांनी उपस्थित राहावं. तुम्ही देखील या उत्सवाला एकदा अवश्य भेट द्या. कोकणातील एक आगळ्या वेगळ्या उत्सवाचा अनुभव जरूर घ्या. श्रीधर साळुंखे, कोकण साद लाईव्ह, वैभववाडी. दोडामार्गच्या शिरगाव धरण परिसरात हत्तींचा वावर दिसला. 2 मोठ्या हत्तींसह 2 पिल्लही व्हिडिओत दिसतायत. पाहुयात हा व्हिडिओ. बांदा सटमटवाडी इथं दीपक पेंडसे यांच्या विहिरीत रात्री गवारेडा पडला. बाहेर पडण्यासाठी त्याची धडपड सुरू होती. वन विभागाला माहिती देताच टीम दाखल झाली. या गव्याला विहिरीतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बांदा सटमटवाडीतील दीपक पेंडसे यांच्या विहिरीत रात्री गवारेडा पडला. याबाबतची कल्पना वन विभागाला दिली. वन विभागाच्या शर्थीच्या प्रयत्नांनंतरही
अखेर गव्या रेड्याचा विहिरीतच गुदमरून मृत्यू झाला. त्यानंतर त्याला बाहेर काढण्यात आलं आणि वन विभागाच्या मार्फत त्याची विल्हेवाट लावण्यात आली. बांधा सटमटवाड इथं गव्या रेड्यांचा कळप गेले कित्येक दिवस काजू बागायतीमध्ये धुडघूस घालत होता. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. सोमवारी रात्री दीपक पेंडसे यांच्या बागेतील विहिरीत गवा रेडा पडला. पेंडसे यांनी सकाळी पाण्याची मोटर चालू केली असता गढूळ पाणी येऊ लागलं. गढूळ पाणी कशामुळे येतं हे पाहण्यासाठी पेंडसे विहिरीकडे गेले. त्यावेळी विहिरीत गवा रेड्या पडल्याचं दिसलं. बांधा सावंतवाडी येथील वन विभागाला त्यांनी कल्पना दिली. सावंतवाडी वनपरिक्षेत्र सुहास पाटील हे जलद बचाव टीम घेऊन घटनास्थळी पोहोचले. गव्याला सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. दोरीच्या सहाय्यानं बचाव कार्य सुरू केलं. ही घटना गावात समजताच गव्याला पाहण्यासाठी घटनास्थळी गर्दी झाली. शेवटी गव्याचा गुदमरून मृत्यू झाला. यावेळी सावंतवाडी वनपरिक्षेत्र सुहास पाटील, बांधा वनपाल प्रमोद सावंत, वनरक्षक सुयश पाटील, पवन टारबे, जलद बचाव टीमचे बबन रेडकर, शुभम कळसुलकर, आनंद राणे, पुंडलिक राऊळ, तुषार सावंत, ग्रामस्थ दशरथ परब, महेश शिरोडकर, दीपक पेंडसे, विष्णू वस्कर, कौस्तुभ पेंडसे, देवानंद कळंगुटकर, मच्छिंद्र गडकरी, अजित कळंगुटकर, अभिषेक कळंगुटकर, ज्ञानेश्वर म्हावळकर, गोविंद गडकरी आदी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या स्व उत्पन्नाचे 2024-25 अंतरिम सुधारित आणि 25-26 आर्थिक वर्षाचे मूळ अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सादर झालं. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कापडणीस, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी राजश्री पाटील यांसह सर्व मुख्य अधिकारी आणि खाते प्रमुख उपस्थित होते. जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य, शिक्षण, समाज कल्याण यांसह विविध विकास कामांसाठी अंदाजपत्रकात तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा परिषदच्या अनुषंगानं आपल्याला जिल्हा परिषद लोकांच्या पर्यंत पोहोचली पाहिजे. जिल्हा परिषद लोकांच्या पर्यंत योजना घेऊन गेली पाहिजे. या अनुषंगानं काही नवीन उपक्रम गेल्या 3-4 दिवसांमध्ये आम्ही चर्चा केली, तेही करायचं आम्ही विचारत आहे. या वर्षीचं जे 25-26 बजेट आहे ते जवळपास 1,03,900 रुपयाचं शिल्पीच अंदाजपत्रक आहे. उत्पन्नाचं जे साधन आहे आपल्याकडे त्यामुळे स्थानिक उपकर आणि अनुदान पोटी जवळपास 19,75,00,000 मिळाले आणि गुंतवणुकीवरील व्याज जवळपास 6,95,30,767 रुपये मिळाले. या अंदाजपत्रकामध्ये शासनाचं धोरण, मार्गदर्शन ते अत्यंत मोलाचं आणि त्याबरोबर शासनाच्या विविध योजना आपण यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. विभागाच्या अनुषंगाने विशेष प्रावीण्य मिळवलेल्या ज्या मुली आहेत त्यांचा सत्कार करायचा आपण ठरवलेला आहे. यामध्ये क्रीडा आहे, कला आणि शिक्षण या क्षेत्रात राज्य आणि देशास्तर पातळीवरती काम त्यांनी नाविन्यपूर्ण काम केलेलं आहे. अशा मुलींना सिंधू कन्या पुरस्कार असा पुरस्कार द्यायचा आपण निश्चित केलेला आहे. यामध्ये राज्य आणि देश पातळीवर प्रथम क्रमांक आलेल्या मुलीला 15,000 रुपये द्यायचे आहे. द्वितीय क्रमांक आलेल्या मुलीला 12,000 आणि तृतीय क्रमांक आलेल्या मुलीला 10,000 देण्यात येणार आहे. ग्रामपंचायत विभागांतर्गत गरिबांची घरे सुशिक्षित ठेवणे, छप्पर दुरुस्ती, भजन मंडळांना भजनी साहित्य संच पुरवणे ही अत्यंत महत्त्वाची योजना आपण राबवली. तीच यावर्षी सुद्धा आम्ही सुरू ठेवणार आहे. त्यासाठी आपण 1,30,00,000 रुपये 24-25 तरतूद केली होती. 25-26 आपण 1,03,52,00,000 आपण
तरतूद केली आहे. ग्रामपंचायत विभागाच्या अनुषंगानं मगाशी आपल्याला मी सांगितलं की DPRC इमारतीसाठी 3,10,00,000 रुपये आपण तरतूद केली. अशा प्रकारचं हे जिल्हा परिषदचं बजेट आहे आणि यामध्ये जो काही आपल्याला थोडासा उत्पन्नाचा फरक दिसतो आहे त्याचं कारण आहे राज्यामध्ये नवीन जे DPDA नावाची एक प्रणाली वित्तीय प्रणाली सुरू केली. याच्यामध्ये पूर्वी आपण जे जिल्हा परिषदचे पैसे असायचे शिल्लक असायचे त्याची आपण एफडी करायचो. ते एफडीतून आपल्याला व्याज मिळायचं. पण आता ते DPDA मध्ये शासन ते पैसे आपल्यासाठी ठेवेल पण त्याची आपल्याला एफडी करता येणार नाही. त्याच्यामुळे एफडीवरचं जे व्याज असायचं ते आपल्याला व्याज मिळणार नाही. हे हळूहळू थोड्या सर्व राज्यामधला ही नवीन प्रणाली असल्यामुळे सर्व राज्यामध्ये सर्वच यंत्रणांना हा परिणाम सर्वांनाच येत होतो. यावर्षी आपण 100 दिवसाचा जो विषय मगाशी मी बोललो आहे त्याच्यामध्ये आपली जी इमारत आहे ती इमारतीसाठी आपण दुरुस्ती करण्याच्या अनुषंगानं माझी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाली. त्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितलं आहे की आपण नक्की त्याच्या जिल्हा परिषदला मदत करू. DPDC मधून आपल्याला काही पैसे मिळतील. सिंधुदुर्गचा अजून एक महत्वाचा विषय आहे तो म्हणजे येणारा पावसाळा. त्या पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाडं पडतात, ॲक्सिडेंट होतात, काही एपिडेमिक पण होतात. तर विशेषतः जी झाडं पडलेली असतात त्या PWD कार्यरत राहतच. पण तरी सुद्धा समजा जर का काही प्रश्न तयार झाले तर अशा वेळेस आपल्याकडे काही तरतूद आपण असणं गरजेचं आहे. त्याच्या अनुषंगानं पण आपण यावरती काम करायचं निश्चित केलेलं आहे. DPRC ची इमारत आहे 3,10,00,000 रुपये आपण अनुदान आपण आपल्या अंदाजपत्रकामध्ये ही रक्कम खर्च करायचं नियोजित केलेलं आहे. लघु पाटबंधारे विभागासाठी 24-25 लाख 25.20 लाख आणि 25-26 साठी 19.05 लाख आपण तरतूद केली. आरोग्य विभागाच्या अनुषंगानं औषध खरेदी करणे, 7 प्रतिबंध योजना आहे, कॅन्सर आहे, हृदयरोग आहे, किडनीचा किंवा किडनीसारखे अनेक दुर्धर रोग आहेत यांना बत्तीसाठी जवळपास आपण 24-25 ला 1,41 लाख ठेवले होते. 25-26 ला आपण 1,16 लाख होतं. ग्रामीण पाणी पुरवठ्यासाठी आपण देवगड विजयदुर्ग नळ पाणी पुरवठा योजना जी आहे 35 लाख रुपये ठेवले होते 24-25 ला. 25-26 ला आपण 50 लाख रुपये तरतूद करतो. कृषी विभागासाठी औषध खरेदी करणे, बियाणं खरेदी करणे, पिकाचं संरक्षण करणे, अवजारं देणे, शेतकऱ्यांना सिंचन योजना सिंचन सुविधा उपलब्ध करून देणे याच्यासाठी 1,13 लाख रुपये आपण 24-25 ला ठेवले होते. 25-26 ला आपण 94.30 लाख ही तरतूद केली. पशुसंवर्धन विभागासाठी आपण दुधाळ जनावरांचा पुरवठा करणे, औषध खरेदी करणे याच्यासाठी 24-25 ला 83,20,000 ठेवले होते. 25-26 ला आपण 1,17 लाख ही ठेवली. समाज कल्याणच्या 3 योजनांमध्ये 20% ची योजना आहे. त्याच्यामध्ये महिलांना शिलाई मशीन देणे, जुने घर असेल त्याची दुरुस्ती करणे, दलित वस्तीत जोड रस्ते करणे, मागासवर्गीय स्मशानभूमीची शेड बांधणे याच्यासाठी आपण 24-25 ला 89,21,000 ठेवले होते. आता 25-26 ला आपण 89,90,01,000 आपण तरतूद केली. 5% दिव्यांग योजना जी आहे त्याच्यामध्ये आपण यावर्षी दिव्यांग जे लोक आहेत त्यांचा सर्वे पण करायचं ठरवतो आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोणत्या प्रकारचे दिव्यांग आहेत आणि किती आहेत त्याचा अंदाज येईल आणि त्याच्या अनुषंगाने आपण 3 चाकी सायकल देणे,
घरघंटी, त्यानंतर घरकुल त्यांना देणे, अशा प्रकारचं मोबाईलचं साहित्य देणे, शैक्षणिक साहित्य देणे, अशा प्रकारची योजना आपण केली आहे. देशामध्ये 24-25ला आपण 97,05,000 रुपये तरतूद केली होती. त्याचा 25-26ला 73,06,000 आपण तरतूद करतो. 10% योजना जी आहे महिला बाल कल्याणच्या अनुषंगाने, त्याच्यामध्ये विविध प्रकारचं साहित्य खरेदी करणे आहे, व्यावसायिक आणि तांत्रिक प्रशिक्षण देण्याचा विषय आहे. 24-25ला आपण 70,20,000 अनुदान हे केलं होतं, तरतूद केली होती. 25-26ला मात्र आपण 60,20,000 रुपये तरतूद केली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शिरगाव धरण परिसरात हत्तींचा कळप, अखेर त्या गव्यारेड्याचा मृत्यू आणि भुईबावडा गावचा आगळा वेगळा शिमगोत्सव. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.